Hello dear student, welcome to Jagdish Wagh Chemistry. स्टुडंट महाराष्ट्र बोर्डमध्ये जो न्यू सिलेबस डिझाईन केला गेला आहे त्याच्यामध्ये मला जे काही चॅप्टरमध्ये जे इम्पॉर्टंट टॉपिक वाटत आहेत ते मी इथं तुमचे कव्हर करतो आहे. मॅक्स टू मॅक्स तुम्हाला मी कंटेंट देण्याचा प्रयत्न करणार की जे बोर्डसाठी खूप महत्त्वाचं असेल. ठीक आहे, आज आपण जो इम्पॉर्टंट टॉपिक बघणार आहोत तो आहे हेस लॉ. हेस लॉवरचे प्रॉब्लेम्स बऱ्याचदा सॉल्व्ह करताना डिफिकल्टी येते मुलांना. ठीक आहे, तर तो आज मी तुमचा सॉल्व्ह करून देणार आणि तो सॉल्व्ह करण्याच्या आधी आपण हेस लॉ काय आहे ते आपण स्टडी करणार आहोत. ठीक आहे, तर या चॅनलवरती मी तुम्हाला महाराष्ट्र बोर्ड केमिस्ट्री सब्जेक्टचं कंटेंट अवेलेबल करून देणार आणि सायमल्टेनियसली आपल्याला एमएसटी सीईटी 2021 आणि 2022चं पण प्रिपरेशन करायचं आहे. दोज स्टुडंट हु आर इन द 11th ॲज वेल इन द 12th त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला त्याच्यावरती रेग्युलर अपडेट्स मिळत राहणार. ओके डिअर स्टुडंट, हिअर इज माय प्रोफाईल ऑन अनअकॅडमी. आय एम ऑल्सो एज्युकेटर ऑन अनअकॅडमी. तुम्ही मला फॉलो करू शकताय. अनअकॅडमीवरती माझे स्पेशल क्लासेस असतात की जे ॲब्सोल्युटली फ्री असतात. मी एव्हरी मंथ तुम्हाला ॲप्रोक्सिमेटली 25 to 30 लेक्चर्स मी तुम्हाला फ्रीली अवेलेबल करून देतो, ते तुम्ही फ्रीली बघू शकताय. ओके, चला आपण आता जो टॉपिक स्टार्ट करणार आहे जो खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, इट्स अ हेस लॉ ऑफ कॉन्स्टंट हीट समेशन. मग हे हेस लॉचं स्टेटमेंट काय आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, सपोज मी तुम्हाला एक स्टेटमेंट दिलंय, जस्ट रीड दिस स्टेटमेंट. 1 मिनिट. येस. According to this law, total enthalpy change of reaction is same whether reaction takes place in सिंगल स्टेप और सेव्हरल स्टेप. या स्टेटमेंटचा आपल्याला मिनिंग असा घ्यायचा आहे की समजा आपल्याला एखादी केमिकल रिएक्शन करायची आणि ती केमिकल रिएक्शन करताना जस्ट कन्सिडर की मी ए कंपाऊंडला आधी कन्वर्ट केलं बी मध्ये, बी कंपाऊंडला कन्वर्ट केलं सी मध्ये आणि मग फायनली मला डी कंपाऊंड मिळालं की जे आपलं डिझायर प्रॉडक्ट होतं. मग मी पाथ कुठला फॉलो केला? ए टू बी, बी टू सी, सी टू डी. आता ही प्रोसेस मी या एका वेने केली आहे. येस और नो? ए टू बी, बी टू बी अँड सी टू डी. पण हीच प्रोसेस मी अशी पण करू शकतोय, ए इज डायरेक्टली कन्वर्टेड इन टू डी. आता त्यांचं असं म्हणणं आहे की अकॉर्डिंग टू हेस लॉ टोटल एन्थॅल्पी चेंज ऑफ रिॲक्शन म्हणजे तुम्ही एला कन्वर्ट करताय डी मध्ये थ्रू पाथ 1 आणि एला तुम्ही कन्वर्ट करताय डी मध्ये थ्रू पाथ 2. या दोघंही पाथची जी काही एन्थॅल्पी चेंज असणार आहे ती तुम्हाला सेम मिळणार. अकॉर्डिंग टू दिस लॉ टोटल एन्थॅल्पी चेंज, बघा स्टेटमेंट काय दिलंय, टोटल एन्थॅल्पी चेंज ऑफ रिॲक्शन इज सेम whether reaction takes place in single step or multiple step. रिॲक्शन एका स्टेपमध्ये केली तरी जी एन्थॅल्पी मिळते ती सेम एन्थॅल्पी मिळणार जेव्हा तुम्ही रिॲक्शन मल्टिपल स्टेपमध्ये करता. ओके, त्याचं बघू आपण ॲनिमेटेड फॉर्ममध्ये आपल्याला काय सांगायचं. सपोज ए अँड बी. आता दिस इज पाथ नंबर 1 की आपण कन्वर्ट करतोय एला बी मध्ये. पाथ नंबर जो ए आहे त्याच्यामध्ये आपण काय करतोय, फर्स्ट ऑफ ऑल ए इज कन्वर्टेड इनटू सी. दिस इज and during this process what are the enthalpy changes observed? that enthalpy change is delta H1. ठीक आहे, आणि नंतर आपण कन्वर्ट करतोय सी ला कन्वर्ट करतोय डी मध्ये, त्यावेळेस पण काहीतरी एन्थॅल्पी चेंज होणार आहे. त्या एन्थॅल्पी चेंजला मी मार्क केलंय डेल्टा H2 आणि फायनली आय एम गोइंग टू कन्वर्ट दॅट डी इनटू बी. शेवटी आपण प्रोसेस काय केली, एचं कन्वर्जन बी मध्ये केलं. मग हे करत असताना आपण प्रोसेस कुठली फॉलो केली, ए टू सी, सी टू डी अँड डी टू बी आणि इथे जे तुम्हाला डेल्टा H3 मिळालंय. आता हेच जर मी समजा डायरेक्ट कन्वर्जन केलं, पाथ 2 वापरला मी की ज्याच्यामध्ये मी ए ला डायरेक्ट कन्वर्ट करणार बी मध्ये, तर तेव्हा मला काहीतरी एन्थॅल्पी चेंज मिळणार. ओके, आता यांचं या स्टेटमेंटचं हेस लॉचं असं म्हणणं आहे की पाथ 1 आणि पाथ 2 दोघांमध्ये जी काही एन्थॅल्पी चेंज होते ती तुम्हाला इक्वल मिळणार. ठीक आहे, मग इथे आपण मॅथमॅटिकली असं इक्वेशन दाखवू शकतोय की डेल्टा H1 प्लस डेल्टा H2 प्लस डेल्टा H3 विच इज इक्वल टू डेल्टा H. म्हणजे एचं कन्वर्जन बी मध्ये होत असताना तुम्ही फर्स्ट पाथ फॉलो केला, त्या फर्स्ट पाथमध्ये डेल्टा H1 मिळालाय, डेल्टा H2 मिळालाय, डेल्टा H3 सुद्धा मिळालाय. त्या तिघांची तुम्ही ॲडिशन केली. म्हणजे समजा जर मी व्हॅल्यूज पुट केल्या जस्ट फॉर अंडरस्टँडिंग पर्पज, इफ आय एम गोइंग टू पुट हिअर 5 व्हॅल्यू, here 10 value and here is also 10 value. 5 plus 10 plus 10
टोटल तुम्हाला किती मिळाले 25. ही जस्ट कन्सिडर की ही 25 ही एन्थॅल्पी चेंज आहे. तुम्हाला डेल्टा एच इथला सुद्धा 25च मिळणार आहे. मग तुम्ही त्यांची ॲडिशन करा, पाथ 1 फॉलो करा, पाथ 2 फॉलो करा, दोघांची व्हॅल्यू कशी असणार आहे, सेम असणार आहे. तर हे स्टेटमेंट हेस लॉ. ठीक आहे, याच्या पुढे आपण बघूया की जस्ट मी तुम्हाला हेस लॉवरती एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतोय. प्रॉब्लेम अगदी इझी तुम्हाला एक्सप्लेन करतोय. क्वेश्चन तुम्हाला असा दिलाय, कॅल्क्युलेट द हीट ऑफ रिॲक्शन. एक रिॲक्शन दिली, कार्बन डायऑक्साइड कंबाइन्स विथ हायड्रोजन, देर इज अ फॉर्मेशन ऑफ CO अँड H2O. ठीक आहे, आता त्यांनी एक डाटा पण आपल्याला प्रोव्हाइड केला आहे. एक डाटा असा प्रोव्हाइड केला आहे, रिॲक्शन नंबर 1 त्याची डेल्टा एच व्हॅल्यू प्रोव्हाइड केली आहे, रिॲक्शन नंबर 2 डेल्टा एच इज गिवन, रिॲक्शन नंबर 3 डेल्टा एच इज ऑल्सो गिवन. आता आपल्याला करायचं काय मुलांनो, की जी वरची रिॲक्शन आहे ना, ही वरची रिॲक्शन, या वरच्या रिॲक्शनला आपल्याला स्वतःला बनवायचं आहे. आणि ही रिॲक्शन बनवण्यासाठी तुम्ही रिॲक्शन नंबर 1, 2, 3 यांचा यूज करू शकताय. मग तुम्ही कुठले कुठले ऑपरेशन्स याच्यावरती करू शकताय. तुम्ही या रिॲक्शन नंबर 1, 2, 3 ला ॲड करू शकताय, सबट्रॅक्ट करू शकताय, त्याला एखाद्या फॅक्टरने मल्टिप्लाय करू शकताय, किंवा रिॲक्शन 1 मधून रिॲक्शन 2 ला सबट्रॅक्ट करू शकताय, ॲड करू शकताय. यू कॅन डू एनी ऑपरेशन, मॅथमॅटिकल ऑपरेशन आपण करू शकतोय. पण या तिघ रिॲक्शनचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला ही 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 रिॲक्शन मिळाली पाहिजे टॉप साईडची. ओके, मग ही रिॲक्शन बनवण्यासाठी तुम्ही मल्टिपल ऑपरेशन करू शकताय. मग मला हे सांगा, जर आपल्याला रिॲक्टंट साईडला आपली जर गिवन रिॲक्शन 1 मिनिट, लेट मी क्लिअर दिस. ओके, इथे जर ऑब्झर्व करा, रिॲक्टंट साईडला जर आपण ऑब्झर्व केलं तर तुम्हाला कार्बन डायऑक्साइड दिसतोय की जो रिॲक्टंट साईडला आहे. मग दिलेल्या रिॲक्शन नंबर 1, 2, 3 मध्ये तुम्ही चेक करा तुम्हाला कार्बन डायऑक्साइड कुठे मिळतोय. तर इथे मी हायलाइट करतोय की आपल्याला रिॲक्शन नंबर 2 मध्ये मिळाला कार्बन डायऑक्साइड, पण तो कार्बन डायऑक्साइड रिॲक्शन 2 मध्ये प्रॉडक्ट साईडला मिळालाय, हे तुम्ही ऑब्झर्व केले. पण आपल्याला कंडिशन काय, की आपल्याला तो रिॲक्टंट साईडला पाहिजे. हा जो SO2 आपल्याला हवा आहे, हा तुम्हाला रिॲक्टंट साईडला पाहिजे. मग आपल्याला काय करावं लागेल, रिॲक्शन नंबर 2 ला रिव्हर्स करा. रिॲक्शन नंबर 2 ला जर मी रिव्हर्स केलं तर तो CO2 जो आता प्रॉडक्ट साईडला ब्लिंक होत आहे, तो जाणार रिॲक्टंट साईडला. मग मी ऑपरेशन कुठलं करणार, रिव्हर्स इक्वेशन नंबर 2. इक्वेशन 2 ला रिव्हर्स करा. जर मी त्याला रिव्हर्स केलं तर मी रिॲक्शन अशी लिहिणार आहे. आता बघा, मी आधी काय लिहून घेतलं, CO2 लिहिला. CO2 पासून तुम्हाला काय मिळतोय, ऑक्सिजन पण मिळतोय आणि कार्बन पण मिळतोय. पण जेव्हा तुम्ही रिॲक्शन रिव्हर्स करतात, अकॉर्डिंग टू साइन कन्व्हेन्शन, डेल्टा एच आधी होता निगेटिव्ह, की जो आता होणार पॉझिटिव्ह. तुम्हाला डेल्टा एच कसं लिहायचं आहे, पॉझिटिव्ह. लक्षात घ्या, कुठली पण केमिकल रिॲक्शन, थर्मोकेमिकल इक्वेशन जर आपण रिव्हर्स करणार असाल तर डेल्टा एच व्हॅल्यू जर आधी पॉझिटिव्ह असेल तर आपण निगेटिव्ह घ्यायची आहे, आणि जर आधीच निगेटिव्ह दिली असेल तर आपण त्याला पॉझिटिव्ह कन्सिडर करायचं आहे, अकॉर्डिंग टू रूल्स. ओके, चला आता आपल्याला ही जर रिॲक्शन बनवायची आहे, त्यातला एक तर रिॲक्टंट भेटला आपल्याला, CO2 मिळाला. अजून काय हवंय आपल्याला, अजून हायड्रोजन पाहिजे रिॲक्टंटला. चेक करा रिॲक्शन नंबर 1, 2, 3 मध्ये हायड्रोजन कुठे आहे. मग तो हायड्रोजन आपण सर्च करतोय, तो हायड्रोजन आपल्याला मिळालाय, की जो हायड्रोजन, 1 मिनिट हे इरेज करतोय मी थोडंसं. ओके, तो हायड्रोजन बघा आपल्याला कुठे मिळणार आहे. हा आपल्याला रिक्वायर्ड आहे, की जो आपल्याला रिॲक्टंट साईडला पाहिजे. आणि चेक करा रिॲक्शन नंबर 1, 2, 3 मध्ये कुठे सापडतोय, रिॲक्शन नंबर 3 मध्ये सापडलाय. मग तुम्हाला कंडिशन आहे तो रिॲक्टंटलाच हवाय. रिॲक्शन नंबर 3 मध्ये पण रिॲक्टंटलाच आहे. मग तुम्हाला एक्स्ट्रा काही ऑपरेशन करायची गरज आहे का, नाही. तुम्ही डायरेक्टली इक्वेशन नंबर 2 ॲज इट इज ॲड करायचं आहे इक्वेशन नंबर 2 मध्ये, इक्वेशन 3 ॲड करायचं आहे इक्वेशन 2 मध्ये. मग हे इक्वेशन 3 मी ॲज इट इज मेन्शन केले. मी रिॲक्शन रिव्हर्स नाहीच केली, त्यामुळे इथलं साईन आता चेंज होणार नाही, साईन रिमेन ॲज इट इज. मग बघा, आपल्याला CO2 मिळाला, हा इथला CO2 मिळाला, आपल्याला H2 पण मिळाला. आता आपल्याला शिफ्ट व्हायचे प्रॉडक्ट साईडला. प्रॉडक्ट साईडला आपल्याला कोण कोण पाहिजे, कार्बन मोनॉक्साईड पाहिजे, वॉटर सुद्धा पाहिजे. तुम्ही जे एक ऑब्झर्व केलं गोष्ट, इथे ऑलरेडी आपल्याला H2O मिळून गेलाय, त्यामुळे त्या H2चा विचार करायची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही फक्त विचार कोणाचा करा, या CO2चा करा. असं काय करता येईल, की आपल्याला प्रॉडक्ट साईडला CO मिळणार. मग चेक करा पूर्ण 1, 2, 3 मध्ये CO कुठे प्रेझेंट आहे. तर आपण बघितलं की आपल्याला CO इथे दिसतोय. इथे सुद्धा प्रॉडक्ट साईडला आहे. कंडिशन आपल्याला जी हवी त्यात सुद्धा तो प्रॉडक्ट साईडलाच हवा आहे. त्यामुळे फक्त आपल्याला इक्वेशन 1 ला ॲज इट इज ॲड करावं लागेल. मग आपण हे ॲनिमेशन किंवा ते ग्राफिक्सच्या फॉर्ममध्ये बघू एक्झॅक्टली कसं करता येईल आपल्याला. आता कंडिशन ऑलरेडी मी तो सांगितली की H2O ऑलरेडी अवेलेबल आहे, त्याला मिळवण्याची गरज नाही, तो ऑलरेडी भेटला आहे आपल्याला. आता फक्त विचार करायचा असेल आपल्याला कार्बन मोनॉक्साईडचा. मग कार्बन मोनॉक्साईड तुम्हाला कुठे दिसतोय, रिॲक्शन नंबर 1, 2, 3 मध्ये. तो आपल्याला मिळतोय रिॲक्शन 1च्या प्रॉडक्टमध्ये. रिक्वायर्ड पण प्रॉडक्ट साईडलाच आहे.
अवेलेबल पण प्रॉडक्ट साईडलाच आहे. त्यामुळे ॲज इट इज तुम्हाला काय करायचं आहे, इक्वेशन 1 हे ॲड करून घ्यायचं आहे. ॲज इट इज इक्वेशन 1 लिहून घेतलं मी. ओके, डेल्टा एच पण चेंज होणार नाही. आता काय करायचं, जे मी बोललोय ना, ते सगळी प्रोसेस करा. या तिघं रिएक्शनला ॲड करा. आता तिघं रिएक्शनला ॲड करण्याचा एक सिंपल फंडा लक्षात ठेवा, की तुम्हाला काय करायचं आहे, रिएक्शनच्या या तिघही रिएक्शनच्या ह्या ज्या आपल्याला 3 रिएक्शन आता नवीन मिळाल्या आहे, या तिघं रिएक्शनच्या प्रॉडक्ट साईड आणि रिएक्टंट साईड जो सेम पार्ट आहे तो कॅन्सल आउट करून टाका. बघा काय काय सेम सापडतंय. इथे कार्बन सापडलाय, त्याला मी कॅन्सल केलंय इकडच्या कार्बनसोबत. इथे मला O2 सापडलाय, त्याला मी कॅन्सल करणार या 2 हाफ O2 सोबत. हाफ O2, हाफ O2, 1 O2 असेल. तो 1 O2 आणि प्रॉडक्ट साईडचा O2 कॅन्सल झालाय. अजून काही सेम सापडते का? काहीच सेम नाही. मग यांना कॅन्सल करून झाल्यानंतर जे काही शिल्लक असेल ते मी लिहून घेतलंय. म्हणजे काय काय शिल्लक होतं बघा. CO2, H2. इथे लिहिलं CO2 आणि H2. चेक करा, इथे पण CO2 आणि H2च आहे. अजून काय उरलं प्रॉडक्ट साईडला? H2 उरलाय आणि CO उरलाय. ते मी ते लिहून घेतलं. CO आणि H2. तेच इथे पण अवेलेबल आहे. CO अँड H2. याचा अर्थ आपल्याला जी रिएक्शन हवी आहे, ती रिएक्शन आपण बनवली या 3 रिएक्शनचा यूज करून. काही ऑपरेशन फक्त आपण इम्प्लिमेंट केले. ओके. आता या ज्या व्हॅल्यूज आहे डेल्टा एच, यांना सिम्पली ॲड करून घ्यायचं आहे. यांना जर आपण सिम्पली ॲड केलं तर आपल्याला टोटल व्हॅल्यू किती मिळणार? इट्स अ प्लस 41.4 किलो जूल. मग तुम्हाला ही जी काही प्लस 41.4 किलो जूल आन्सर मिळालंय, हे आन्सर कोणाचं आहे? हीट ऑफ रिॲक्शन. जी रिॲक्शन आपल्याला दिलेली आहे, या रिॲक्शनची काय आहे? हीट ऑफ रिॲक्शन. म्हणजे इथे मी म्हणू शकतो की डेल्टा एच इज इक्वल टू प्लस 41.4 किलो जूल. By this way, you can solve number of problems based on Hess law. स्टुडंट्स, तुम्हाला जो एखादा टॉपिक हवा असेल की सर हा टॉपिक आम्हाला डिफिकल्ट वाटतोय, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. तो टॉपिक मी तुमचा घेण्याचा नक्की प्रयत्न करेल. ओके. आणि सायमल्टेनियसली पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय की माझे अनअकॅडमीवरती पुढचे 6 मंथसाठी स्पेशल क्लासेस असणार आहे, जे ॲब्सोल्युटली फ्री असतील. तुम्हाला मंथली 25 to 30 क्लासेस जे ॲब्सोल्युटली फ्री असतील ते तुम्ही जॉईन होऊ शकताय. माझ्या टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. माझ्या प्रोफाईलची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो थँक्स फॉर वॉचिंग. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया.